आणि या प्रकरणाकडे आपलं लक्ष असणारच आहे. आणि त्यानंतर आपण बातमी बघतोय मुंबईतली. सलमान खानला मारण्याचा कट होता, त्याची हत्या करण्याचा कट होता अशी कबुली आता एका प्रकरणातल्या आरोपीनं दिल्याचं कळतंय. उत्तर प्रदेशमधल्या लॉरेन्स बिश्नोई या बिश्नोईनं सलमान खानच्या हत्येची सुपारी दिली होती अशी धक्कादायक माहिती आता समोर येते. फरीदाबाद पोलिसांनी या गँगच्या एका गुंडाला अटक केली. राहुल उर्फ संघ असं या गुंडाचं नाव कळतंय. जानेवारी महिन्यात लॉरेन्सनं मला मुंबईतल्या सलमानच्या घराची रेकी करायला सांगितलं होतं आणि त्याच्या सांगण्यावरूनच मी घराची आणि सलमानच्या हालचालींची रेकी केलेली होती असा दावा या राहुल उर्फ संघानं केलाय. काळवीट प्रकरणी सलमान खान सुटला आणि त्याचा राग लॉरेन्सच्या मनात होता असं देखील कळतंय. आणि त्यानंतर मुंबई पोलिसांनी कशी कारवाई केली होती त्याची दृश्य देखील आता आपण बघतोय. पूछताछ में जो इसका खुलासा हुआ, इसने बताया कि लॉरेंस बिश्नोई ने इसको सलमान खान जो ये हमारे फिल्म इंडस्ट्रीज में जो एक्टर हैं उनकी रेकी के लिए इसको भेजा था. उसकी वजह रंजिस वो इसमें यही बता रहा है कि भाई इसमें जो इसने जो इनका जो प्रीवियस जो वो हिरण कांड था जो सभी को पता है उनका एक केस था उसमें उनके बरी होने पर उसको वजह रंजिस यही थी कि भाई इसको हम अपने सिरे से कुछ ना कुछ इसको वारदात करें. कौन से महीने में रेकी की गई? रेकी ये जनवरी के फर्स्ट वीक में इसने बताया है. मुंबई इसने रेकी की थी और ये खुद गया था और उसने उसको इन्फॉर्मेशन वापस आगे दे दी थी. वहाँ से क्या क्या जानकारियाँ कलेक्ट किया था? अभी ये जनरल उसकी रेकी करके आधा अपार्टमेंट की जहाँ वो रहते हैं बांद्रा में और वहाँ से पूरा देख के इसने उसको आके इन्फॉर्मेशन दी. मुंबईतल्या बातमीनंतर आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. देशामध्ये कोरोनाचा कहर सुरूच आहे. आज नेमकी टक्केवारी काय आहे आणि किती रुग्ण यामध्ये वाढलेत कोरोनाचे याबद्दलची माहिती आपण घेतोय. कारण गेल्या 24 तासात देशात 64,531 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. काल 1092 जणांचा कोरोनामुळे मृत्यू ओढवला होता. देशातल्या कोरोनाग्रस्तांची संख्या आता 27 लाखांच्या पुढे जाऊन 27,67,273 पर्यंत पोहोचली आहे. कोरोनाचा धोका अजूनही वाढतोय, त्यामुळे चिंतेची बाब निश्चितच म्हणावी लागते. एकीकडे देशात कोरोनामुळे बरं होण्याचा दर 72.17% आहे, त्यामुळे देशात कोरोनाचं प्रमाण वाढत चाललंय. आणि काल 1092 जणांचा कोरोनामुळे मृत्यू ओढवल्याची गंभीर बाब समोर येते. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, कालची म्हणजे बरं होण्याचा दर आणि आजची टक्केवारी याच्यामध्ये काही फरक आहे का आणि आणखीन या संदर्भातले काही अपडेट्स? महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं मृत्यूदर जो आहे तो आज देखील वाढलेला आहे. काल साधारणतः 897 जवळपास मृत्यू झाले होते, पण आज तो आकडा पुढे गेलेला आहे 1000 पुढे, म्हणजे 1092 लोकांचा या कोरोनाच्या मुळे मृत्यू झालेला आहे. देशात 27 लाखापेक्षा जास्त रुग्ण आढळलेले आहे. 27,67,273 हे रुग्ण कोरोनाचे आहेत आणि सोबतच जर बघितलं आतापर्यंत 52,829 लोकांचा मृत्यू झालेला आहे. आणि सोबतच जी आकडेवारी आहे रुग्ण बरे होण्याचा जो दर आहे तो जवळपास 74% पोहोचलेला आहे. पण महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही आठवड्यामध्ये जी सकारात्मकतेचा दर जो होता तो साधारणतः 10% वर गेला होता, पण गेल्या 3 दिवसापासून हा दर खाली आलेला आहे आणि तर 6.72% हा सकारात्मकतेचा दर आलेला आहे. याचा अर्थ असा होतो की देशामध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत आहे. आणि ज्या पद्धतीनं देशातलं संपूर्ण हवामान मग घेतलं आपण आणि वातावरण जर बघितलं तर आता अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे याचाही प्रादुर्भाव किंवा याचाही परिणाम कोरोनाच्या प्रकोपावर होऊ शकतो. कोरोनाच्या रुग्ण वाढी संख्येसाठी हे जे थंड वातावरण आहे हे देखील महत्त्वाचं ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आगामी काही दिवस रुग्णसंख्या वाढत राहील अशा प्रकारचे संकेत केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या वतीने जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली त्यामध्ये देण्यात आलेली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर रुग्णाची संख्या जी आहे ती आता 27 लाखाच्या पुढे गेलेली आहे. रेणुका, धन्यवाद प्रशांत या माहितीबद्दल. आपण बघतोय कोरोनाचे अपडेट्स आपण